चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। 5 दिवसांच्या गणरायाला निरोप देऊन चाकरमानी मुंबईला परतू लागलेत। मुंबईकडे परतीच्या प्रवासाला लागलेल्या चाकरमान्यांमुळे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी होऊ लागली। प्रचंड गर्दीमुळे कोकण रेल्वेला आरपीएफचा अतिरिक्त फौज फाटा तैनात करावा लागलाय। वैभववाडी रेल्वे स्थानकात गर्दीचा फायदा घेऊन कुंभवडे येथील वैशाली विजय चव्हाण वय 58 या महिलेचे 1,80,000 रुपये किमतीचे दागिने आणि 3,000ची रोख रक्कम असा मुद्देमाल अज्ञाताने बॅगेतून चोरला। हा प्रकार रविवारी सकाळी सावंतवाडी दिवा गाडीत चढताना घडला। त्यानंतर अज्ञाताविरोधात वैभववाडी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला। गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी गेलेल्या नागरिकांवर मधमाशांनी हल्ला केल्याचा प्रकार पुणे जिल्ह्यात घडलाय। बोर तालुक्यातील हिरडोशी गावात हा प्रकार घडला असून जखमीवर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू करण्यात आले। मळेवाड येथे आजगावहून गोव्याच्या दिशेने विनापरवाना जांबा दगड वाहतूक करणाऱ्या 3 डंपरवर प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर यांनी रविवारी कारवाई केली। कळसुली गडगेवाडी येथील साक्षी नंदकुमार दळवी वय 21 ही कणकवली बस स्थानक येथून बेपत्ता झाली आहे। तिचा शोध घेऊनही ती न सापडल्याने बेपत्ता असल्याची तक्रार तिचे वडील नंदकुमार वामन दळवी यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका।